कशी वाटली तुमका परब किचन मध्ये ह्या सरोजची जोडी. जोडी. आमचं ह्या ओपनिंग आतापासूनचा स्लोगन असताना युट्यूबच्या व्हिडिओवर आणि जेव्हा आम्ही एकत्र व्हिडिओ करू तेव्हा. तर आजची ही लाईव्हची स्पेशल रेसिपी कित्याक माहितीये, भरपूर जणांनी आमका व्हॉट्सअप केल्यानी खाली कमेंट करून सांगल्यानी की आमच्याकडे भाजणीची चकली ना बनवूक इतकं वेळ नाही, कारण भाजणी भाजा आणि आहे, दिवस पण कमी कमी रवले ना. रवले. आता 2-4च मोजून दिवस रवले. नरक चतुर्दशी गेल्या वर्षी किती दिवसाची दिवाळी होती? 3 दिवसाची ना. नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन एकाच दिवशी इल्लला. हां. आणि ह्या वर्षी बोनस. या वर्षी भरपूर आणि पोरांका सुट्टी पण भरपूर. नरक चतुर्दशी इली सोमवारपासून. तेव्हापासून आपली भाऊबीजेपर्यंत 4 दिवसाची दिवाळी इल्लली हा. हां. आणि चला, आता मला वाटतं बहुतेक लोकं लाईव्हवर आलेली नसतील. पण आपण त्याच्या अगोदर सांगूया का, भाजणीची चकलीची रेसिपी आपल्या YouTube चॅनलवर आहे. असा त्याच्यानंतर तुम्ही कुठले ते तांदळाची बोरं असत, हां, बेसनचे लाडू असत, मिठाईवाल्या स्टाईलचे. हां. त्याच्यानंतर गोडे शंकरपाळे लाईव्हला होत आपले. हं. रव्याचे लाडू लाईव्हला होत. आणखीन कोणते कोणते व्हायत. आता एक तुमका आणखीन सरप्राईज पुढच्या लाईव्हला देऊ नाही तर रेसिपीत देऊ. त्यासाठी आमचा परब किचन सबस्क्राईब करूचा लागतला. हां. आणखीन एक तुमका जी लाईव्हला बहुतेक लाईव्हला त्यांनी विचारल्यानी होती. आता ती खायची ती तुम्ही खाली गेस करा. हां, बहुतेक 2-4 लाईव्ह आम्ही जे केले ना, त्याच्यामध्ये होती की ही रेसिपी दाखवा, ही रेसिपी दाखवा. तर आम्ही म्हटलं झटपट रेसिपी दाखवतो. हां. कारण त्याची जरा प्रोसेस मोठी होती. ती शॉर्टकट केली, पण ती होता तशीच चवी. हो. म्हणजे खूप छान होता, एक हां. नंबर होता. त्याच्यामुळे त्या रेसिपीची कंपॅरिझन कुठल्या रेसिपी बरोबर नाही. जसं आपले चण्याच्या पिठाचे करंजे आणि हां. डाळव्याचे करंजे पण खूप छान होतात. चव जी दुसऱ्या दिवशी मस्त, मस्त. हां, अगदी मुरले ना गूळ आणि आणि हां. तळून जर झाला ना, ते म्हणतात दुसऱ्या करंजी खात जातलोच जातलो. हां. आणि ही करंजी सुद्धा आमची लाईव्हवर आहे. डाळव्याच्या पिठाची करंजी. तुमका जर बघूची असेल तर ती रेसिपी सुद्धा बघू शकता. शंकरपाळ्याची लाईव्ह रेसिपी आहे. YouTubeमध्ये परब किचन तुम्ही सर्च मारलात ना, की त्याच्यामध्ये पहिलं सेक्शन येतं YouTubeचे व्हिडिओ. त्याच्यानंतर येतले शॉर्ट व्हिडिओ आणि त्याच्यानंतर लाईव्हचे व्हिडिओ असतात. ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये जसं आम्ही पदार्थ केलेलो आहात, त्याचा आउटकम तसंच तुमका दिसतलो. आणि हो. खंय पदार्थ जर म्हणजे बोलतात ना बिनसलो किंवा काय झालं तरी तुमका आम्ही लाईव्हमध्ये सांगतलो, की हां. बाबा आता असं झालं. कारण त्या दिवशी मी तुमका सांगते ना, मी काय करू गेलं माहितीये, लाडू, बेसनाचे लाडू. आणि त्या दिवशी म्हणजे गेल्या वर्षीची गोष्ट हां. बेसनाचे लाडू करून गेले आणि त्याच्यात काय माहितीये, बराच वेळ मी बेसन भाजी होतंय, भाजी होतंय, तसे बेसनाच्या लाडूची YouTubeची व्हिडिओ आहात. परवाच्या दिवशी केलं. भाजलंय, भाजलंय, भाजलंय आणि नंतर त्याका तूपच सुटेना. मग मी काय केलं माहितीये, जास्त तूप घातलंय आणि त्याका झाला जास्त तूप. तर अशा वेळेस वहिनी काय करू आहे सांगा? नाही, तुपाचा प्रमाण त्या बेसनच्या लाडूत एकच प्रमाण असता. 1 वाटी तूप घेतलास तर 2 वाटी साखर आणि त्याच्या डबल 4 वाटी बेसन. ह्या प्रमाण परफेक्ट आहे. या झोपेत सुद्धा तुम्ही कोणी पाठ करून सांगू शकता. त्याच्यावर तुमचा तूप बरोबर सुटलेला तो व्हिडिओ मी तुमका YouTubeवर दाखवलेलो आहे. आत्ताच बेसनचे लाडू आपले अपलोड झालेले असतात. तो बघा आणि आपले गावचे लाडू असतील, अख्ख्या चण्याचे, परत उकड्या तांदळाचे ते सुद्धा आपल्या YouTube चॅनलवर असत. आज आहे चल. रेसिपी बिना भाजणीची डाळव्याची चकली. हां, आता बऱ्यापैकी लोकं आलेली आहेत आणि हं. बघते वर्षा खोत आली आहे, अंकिता पवार आली आहे, दीपक हे बघा, हं. नीताने मोठं सारं लिहिलंय, "नमस्ते, नमस्ते, कसे धन्यवाद आहात? ताईनो. बरे धन्यवाद, आहात धन्यवाद, तुम्ही?" धन्यवाद. आम्ही मुंबईकर सून पण YouTube कोकणाची माणसं गावली, बरा झाला होय, तुम्ही. होय. मनापासून धन्यवाद तुमका पण. तुम्ही इलाज YouTubeवर नक्की कोकणची भाषाची प्रगती झाली. थँक होय यू. तर, होय तर. अगदी होऊकच वय्या. हां, चला आता आपण डायरेक्ट रेसिपीची सुरुवात करूया. हां. आज आपण करतो झटपट. डाळव्याची चकली. हां, बिना भाजणीची. होतात त्याच चवीची आणि लागताही टेस्टी आणि खुसखुशीत. होता पटकन. चला आता ह्या रेसिपीची सुरुवात आपण करतो ना, तर आता भाजणीच्या रेसिपीचं नाव नाही काढूचू. हां. आम्ही जी झटपट होणारी चकली आहे ती रेसिपी तुमका दाखवतो आणि ही YouTubeवर पण अपलोड केलेली आहे हां, आणि 3 ही वर्ष चालली सतत पण. मी हां, सतत 3 वर्ष ही रेसिपी म्हणजे आमचं भार्गव जेव्हा पोटात होतं तेव्हापासूनची असा हां, 3 वर्ष. त्याका खाऊक दिलेलं आहे मी. बघ बाई मी प्रयोग केलाय तर कशी. तर त्या हां, मला वहिनी छान झाली. मग दुसऱ्या वर्षी पण केल्यावर चांगला प्रतिसाद दिलात तुम्ही. हां. गेल्या वर्षी पण आम्ही केलं तेव्हा पण चांगला प्रतिसाद दिलात. 1 वाटी डाळ कुठलीही वाटी एक सेट करा. ह्याच वाटीने 3 वाटी पीठ घ्या. एकदम शिगोशिग भरून नाही घ्यायचा. तेवढाच पीठ मी शिगोशिग भरून नाही. पीठ पण कसा हलक्या असतात. पण डाळव्या आपल्या जड असतात. वाटून तर 1 वाटी नाही होणार. पण ह्या वाटलेला पीठ नाही आहे. डाळवा वाटून चाळून घ्यायचा आहे. मग पीठ थोडा चकलीचा हलका होता. ह्या पीठ चाळलेला असा. आणि ह्या आता मी वाटून घेतलेलं आहे. ही जर जराशी दब झाली असेल तर तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता. पण ही आत्ताच फोडलेली आहे ना गो. होय, होय. हां. पण ना आणि वहिनी. जर तुम्ही वाटलात ना किंवा भाजलात ना,
तर दळून झाल्यावर चाळून घ्यावा, मग पीठ हलक्या होता. एक भाजल्यावर पण होता आणि चाळून घेतल्यावर सुद्धा म्हणून हलके ही जी होतात. वहिनी नेहमी सांगतात ना, पीठ कुठला पण तुम्ही घेत असाल ना, तर चाळून घ्या. कारण त्याचं कारणच या का पीठ हलक्या होता आणि रेसिपी तुमची जी चांगली बनण्यात मदत होता. पदार्थ जो आउटकम येतो ना त्या का म्हणून ते सांगतात. आणि आपल्या हां, नॉर्मल चकलीला लागतात ताच साहित्य. फक्त डाळव्या हां. 1 वाटी घेतलास तर 3 वाटी भरून तेवढाच तुम्ही तांदळाचा पीठ घ्यावा. घरात ताजा पीठ असा ता घ्यावा. धुतल्या तांदळाचा घेतलास तरी चालत, दुकानातला घेतलास तरी चालत. किंवा आपलं मालवणी मसालो, 2 चमचे तीळ, 1 चमचा ओवा आणि चवीपुरता मीठ आणि लागतेला तेल आणि पाणी. त्याचा काय मेजरमेंट तुम्ही आमका नंतर जमकी ते तितका देऊ. मळता तुमका हां. अंदाज येता. जेवढ्या वाटी हं, डाळव्या आहे ना, तेवढ्याच वाटी पाणी घ्यायचा असता. तर मी हं. तुमका आता नंतर दाखवते. आता जास्तीचा मी ठेवतले, पण लावते वेळी मी दाखवतले. पीठ चकलीचा घट्ट मळूया. काटे भय असतील तर. आता बहुतेक जण म्हणतात, की मी नुसते कमेंट वाचते. तर ह्या वेळेला मी कमेंट नाही वाचते. माझ्या मनात जे प्रश्न येतले ना, तुमचे जर प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी करताना जे कॉमन असे म्हणतात ना, की आता मी त्यांच्याबरोबर रेसिपी करत असतले. तर मला काय वाटलं, "अरे वहिनी इतकेच पाणी? मग पीठ मळलं या कसं कळतं?" मग त्याच्यामध्ये मग आपण आता ह्या चकली कधी तळूक घेऊ वही? मग चकलीचे बुडबुडे इले कमी झाले तर कशी शिजली या कळावं हे सगळे प्रश्न मी त्यांना आजपासून विचारतलंय. आणि तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही सुद्धा खाली विचारा. म्हणजे एक नवशिक्यापणाप्रमाणे त्या करतले आणि मी तुमची जागा घेताय आणि तुमच्या मनातले प्रश्न विचारताय. म्हणजे तुम्ही पण विचारा, मी पण आजपासून विचारते. दिवाळीचा क्लास हां. सुरू झालोय. क्लास सुरू, लाईव्ह क्लासेस. गेल्या वेळेला एका मुलीने कमेंट टाकलेली, की माझी मम्मी ना लाईव्हवर तुमचे व्हिडिओ बघते. मी आता एका विचारलं, "काय हो मम्मी तुझा क्लास सुरू आहे काय?" तसा. तसा मी सुद्धा माझ्या मनातले प्रश्न विचारते. तुम्ही सुद्धा विचारा. म्हणजे कसं आपली दोघांची जोडी आहे स्नेहा सरोजची, तशी आपल्या दोघांची जोडी म्हणजे तुमची आणि माझी. चला. युट्यूबकरांची आणि हां, सरोजची. सरोजची जोडी. तर आपण आता मिळून वहिनीला प्रश्न विचारून हैराण करूया, की नको? पण त्या उत्तर देणार एवढं नक्की. म्हणजे कसं तुमचा पदार्थ जो आहे ना, तो व्यवस्थित होईल. म्हणजे खूप चांगला होईल. चला, आता मी जाते कॅमेऱ्याच्या मागे आणि तुम्हाला जर परत साहित्य बघा याच्यामध्ये माझा एक प्रश्न होता. तो विचारूचा राहिलो. आता वहिनीने साधो मसाला घेतला. वहिनी याच्यामध्ये ह्यो मसाला न घेता रेडीमेड मसाला चकलीचा वापरला. चालतलं हां, चलतलं. हां. तसा अति कोणी उत्तम, पण त्याच्यात तीळ असतील तर तुम्ही अधिक तीळ घालू नको. हां, तर असं कोणी प्रश्न विचारला नाही, पण मी विचारते. असं कुणाचा तुझ्या प्रश्न मनातले वाटते चालेल. हां, रेडीमेड चकलीचा मसाला भेटता आणि युट्यूबवर आमच्या चकली मसाल्याचा सरोजने टाकलेला व्हिडिओ हां. असा. तो सुद्धा तुमका चकली मसाला घरच्या घरी बनवतो असाल तर तो सुद्धा मसाला तुम्ही बनवून या चकलीच्या रेसिपीमध्ये वापरू शकता. तर आता स्नेहा पाटीलने लिहिलंय काय सोडा. अवी गेमर ते काम करतात. तुम्हाला प्रॉब्लेम होतो तर काय माहिती नाही. चला आता पुढे काय संतोष आहे ताई, सुरमईचा सांबार कसा बनवायचा बायानो? हां, त्याची रेसिपी करतो अपलोड. तसा असा मालवणी काय 2-4 रेसिपी आहात, ते तुम्ही बघू शकता. चला आता रेसिपीवर आता येऊया. डाळव्या मी वाटून घेतलंय. या बघा. या बघा. चाळून घेते आता मी. अख्खीच जर डाळ रवली, एक रवली होती बघा ह्या का अडकलेली मिक्सरच्या भांड्यात. ती एक रवली तिने त्या भांड्यातच टाकलंय. आणि ह्यो जो कनेरा तो आपल्याक घेऊचो नाया. ह्यो बघा. थोडंसं येता तो कनेर घेऊचो नाया. तो आता मिक्सरच्या भांड्यातच घालते मी. आणि ह्या डाळव्या आता झाला वाटून आपला. आता ह्याच वाटीनी तुमच्या समोर मी प्रमाण दाखवते. हे बघा 3 वाटी बरोबर पीठ घेते मी. 1, 2 आणि हे बघा. मी मोजूनच घेतलेलं आहे, पण आता पण मी मोजूनच घेते. या 3. आता ह्याच वाटीन मी पाणी पण तुमका दाखवतले, पण पाणी मी अधिक घेतले आणि साधा पाणी काढतले. आता ह्या सुद्धा पीठ मी चाळून घेतले. शंका नको, जर विकतचा असात किंवा घरातला असात तरी बरेच दिवस झाले की असे हे बघा तांदूळच भुतूर बघितलास, म्हणून आपल्या त्या साच्यात अडकू शकतात. म्हणून हे बघा, पिठा म्हणून चाळून हे घ्यावा. साईडला चक्कीचा आणि आपला कसा आपण घरी काय करत नाही, त्यामुळे पिठा एक चाळूनच घ्यायची. ही तर महत्वाची टीप असा तुमका सांगते मी. सरोज बोललाच की पिठा खयची पण असा दे, भले तुम्ही लाडू जरी करत असाल तरी त्या पीठ दळून आणला असता फसफशीत असला तर आपली रोजची गव्हाच्या पिठाची चाळण असतात त्यांनी चाळा. मैद्याच्या चाळणीने चाळू नको, नाहीतर ते लाडू तुमचे हे होतील. आधी चाळण बघा तुमच्याकडे खायची आधी. ही पूर्णाची चाळण बरोबर आहे, ही आपल्या रोजच्या पिठाची चाळण असता. चाळणीत पण प्रकार असतात. आज आपण करतो
डाळव्याचे चकले बिना भाजणीचे. झटपट होणारे. हम्म. तुम्ही खैसून बोलता तर आम्ही विरारवरून बोलतोय. आता पाणी दाखवणार आहात? नाही आधी एका मोहन घालूया. हा. मग तुमका उकड मध्ये टाकूचा असा 2 चमचे तेल तरी चाला. पण मी आता मोहन घालते आणि पिठात चोळून घेते. म्हणजे ता माका लय आवडता. पाण्यामध्ये कसा तर मोहन असा बसत नाही. तसा पण करू शकतास तुम्ही. एक चकली मी तशी पण दाखवलंय तुमका. पण मी आता असा करते. त्याने खुसखुशीतपणा पूर्ण कणान पिठात मोहन चोळला जातात. आणि चकलीची खरी मजा खुसखुशीतपणामध्येच आहे. किती चमचे? आता मी 1 वाटी घेतलंय ना, तर 3 वाटी आपले तांदूळ तर 3 चमचे घेतोय. मी बोलले ना एका ह्याच्यात आपण हे घेतलेला 3 वाटी तांदूळ घेतले तर 3च चमचे मी घेते. थोडा बहुत अधिक पुढे मागे पुढे घेतलास तरी चालत, पण तेवढा प्रमाण बरोबर आहे. कढई ही घेतलाय उकड काढूसाठी. आता लायटर घेऊया आणि मंद आचेवर या मोहन तापत ठेवूया. आपला कडकडीत तापवचा पण हो. मंद आचेवर. मंद आचेवर. आता तिन्ही गॅस चालू करायचे काय नाही, एक करायची. आता वाटीनीच आहे मी ह्या पण ठेवते पाणी तापत. ह्या बघा ह्या मी पूर्ण पाणी तापत ठेवते तांब्याभर. नंतर वाटीनी मी पिठात घालतले, तेव्हा तुमचं प्रमाण बरोबर कळतला. पूर्वा लिहिते विरार. पूर्वा पण विरारवरून बघते, आपण पण विरारवरून बोलतोय. कोकिला लिहिते आहे हाय. जर कुणाला व्हिडिओ आवडला असेल तर डबल टॅप करून तुम्ही लाईक करू शकता, शेअर पण करू शकता. आणि आमचे युट्यूबवरचे असे चॅनलवरचे काय म्हणतात ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता किती वेळ लागेल? हे कडकडीत दूर यायला पाहिजे. त्याला दूर आलं की मोहन तापलं मंद आचेवर. हा. आता सांगा आपण कुठली रेसिपी दाखवतोय जे नवीन आले असतील? नवीन आले असेल त्यांना सांगते. आज आपण डाळव्याचे चकले जे सेम लागतात आपल्या भाजणी सारखे आणि होतात झटपट. त्याला वेळ नाही लागत. भाजणी करा रे दळा रे त्यापेक्षा तुम्ही हे पटकन करा, त्याच चवीचे होतात. ह्यो व्हिडिओ जर तुमका बघूचो असतो तर पण लाईव्हला येवाच आणि आमच्या युट्यूबवर 3-4 व्हिडिओ असत सतत होते दरवर्षी लागून. ते तुम्ही बघू शकता. आणि कुणाचा काय प्रश्न 1 असेल? वाटी डाळव्या घेतला त्याला 3 वाटी तांदळाचा पीठ. तुम्ही घरातला वापरा, भाकरीचा आणला असाल दळूनचा. पण धुतलेल्या तांदळाचा असेल तर अधिक बेस्ट. आणि दुकानातून विकत आणलास तरी चालत. फक्त जास्त ठेवणीतला पीठ आणू नको जुना. मनीषा लिहिते हाय ताई अहमदनगर वरून. धन्यवाद ताई, धन्यवाद. आता बघा धूर सुटला, मी गॅस बंद करते. हे बघा दाखवते तुमका. धूर इलो बघा. हे बघा. हा बघा. एवढंच कडकडीत तेल मोहन. तेल गरम केलं की त्याचं होतं मोहन. असा फसफसा कवया. काय बनवते सांगा? डाळव्याची झटपट होणारी चकली. आज आपली डाळव्याची चकली. आपली दिवाळी स्पेशल रेसिपी आहे. ज्यांका म्हणजे वेळ नसता, ज्यांच्याकडे वेळ कमी आहे त्यांच्यासाठी हो उत्तम पर्याय. आता ह्या मोहना तर सगळ्या पिठात चांगला चोळून घ्यायचा. कोकिला सोलंकी बोलते, राणी लिहिते राधे राधे. राधे राधे. तुमका श्री स्वामी समर्थ. अमृत कोहली लिहितोय कल्पना कोहली. मला वाटतं त्यांच्या ह्याच्यावरून कल्पना कोहली, ती जळगाववरून बघतीये. अरे वा, धन्यवाद ताईंनो, धन्यवाद. सारिका नाईक लिहिते काय बनवतात ताई अंबरनाथ वरून. आम्ही बनवतोय डाळव्याची चकली, झटपट होणारी, एकदम झटपट, एकदम भाजणीच्या चवी. आणि प्रमाण म्हणजे साहित्य पण कमी. दोनच साहित्यात होते ही चकली. एक पहिलं म्हणजे तांदळाचं पीठ आणि डाळवं. राणी लिहिते मी नांदेड वरून बघते. अरे वा, धन्यवाद ताईंनो, धन्यवाद. तुम्ही असेच बघत राहा. आम्ही विरार वरून दाखवतो लाईव्ह, तुम्ही नांदेड पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघतात. आपली मालवणी भाषा बघा एवढी नुसती बघा नको, डबल टॅप करून लाईक सुद्धा करा आणि बनवून पण बघा. हे बघा आता सगळं चारही बाजूने. डाळ कसली घेतली तर तुम्ही सांगा. अरे ही माझी मावशी आहे चैताली गवस. हरभऱ्याची डाळ म्हणजे आपल्या डाळवं जे दुकानात विकत भेटतं, भाजलेले चणे भेटतात, त्याचा अर्धा भाग असतो, त्याला डाळवं बोलतात. तुम्हाला डाळवं नसेल तर तुम्ही चणे वापरा. ज्या काही ठिकाणी डाळवं मिळत नाही तर चणे वापरा, सोलून वापरा आणि ते मिक्सरला लावून त्याचं पीठ करा 1 वाटी प्रमाणे. त्याला 3 वाटी तांदूळाचं पीठ घ्या. आता हे सगळं मोहन बघा एकदम त्याची मुठ्याळ होईपर्यंत मी चांगलं
चोळून घेतलंय. आणि तिथे पाणी पण तापत ठेवलं आहे. हा, जे पाणी पण- आता आले असतील त्यांच्यासाठी हो, सांगतो पाणी मी मधल्या. जास्तीचं तापत ठेवलंय, हा. पण त्यातलं पाणी मी काढणार आहे. हा, आणि बाजूला कढई ठेवली आहे ती तेलाची. ती तेलाची, तेल आधीच हा. थंड तेल वतून ठेवायचं. हम्म. अशी टीप मिळाली होती सरोजला, तर सरोजनी ती हा. टीप फॉलो केली आहे. तुम्ही अशीच आम्हाला टीप देत राहा, मग आम्ही कुठल्या कुठल्या रेसिपीत फॉलो करत मला आता जाऊ. त्या ताईंचं नाव नाही आठवत, पण हा. त्यांनी व्हॉट्सअप केलेला की तुम्ही ना कढई किंवा तवा थंड असेल ना तेव्हाच त्याच्यामध्ये तळणीचे पदार्थ टाका, म्हणजे तेल हम्म. कमी लागतं हम्म. आणि पदार्थ म्हणजे व्यवस्थित पण होतो. धन्यवाद, मनापासून धन्यवाद त्या ताईंना. आता पाण्याला आपल्या उकळ आलेली आहे. थांबा हं. मी जवळ येऊन दाखवते. हे बघा, एवढं उकळी येईपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं. हा, आता त्याच्यातलं मी पाणी काढून घेते आणि सगळंच पाणी मी तांब्यात काढते, म्हणजे मला त्या वाटीत ओतायला बरं पडेल. मधली गॅस बारीक होती म्हणून कढईचे कान तापले नाहीत. कडकडीत गरम. हे बघा, तांब्याभर पाणी मी हम्म. तापत ठेवलं, तांब्याभर पाणी मी हे केलं. आता आपण घेऊया ती वाटी. सोनिया लिहिते की रवा लाडू पण दाखवा, तर वहिनी सांगा लाईव्हला आपण रवा लाडू दाखवलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि YouTube वर आमचे जुने व्हिडिओ सुद्धा आहेत. लाईव्हला आता रवा लाडू आम्ही लाईव्हला दाखवले, तशी हवी असेल तर रेसिपी आम्ही करू, पण उशीर होईल त्याला. आता हे बघा, तांब्याने हात भाजता माझो. ही बघा, वाटी भरून घेतलंय, तांदूळ टाकले, गॅस चालू करायची खाली. असं वर धरते कॅमेरा मध्ये दिसेल. 2. आता परत तांब्याची पितळेची वाटी ना, हात भाजलो. आरामात आरामात, काही नाहीये. काय होतं, दिवाळीचं फराळ जसं वहिनी सांगल्या आरामात करू आहे, स्वतः जपून, आणि बाजूवाला जर मदतीक असतात तर त्याका सुद्धा जपून. आता बघा, मी 3 वाटी पाणी घातलंय. आपण तांदळाचा 3 वाटी पीठ घेतलं होतं, 3 वाटी पाणी घातलंय आणि उरलेला शिल्लक 1 वाटी पाणी राहिला असं काय मी बाजूक ठेवले. आता ह्याच्यात घालूया आपण मीठ. हा, ह्याच्यात घातलेली आयडिया चांगली असते. हे पिठाला त्याच्यानंतर सगळीकडे लागेल, बरोबर ना? हा, आणि त्याच्यानंतर घालूया आपण आपला लाल तिखट. तुम्ही रेडीमेड मसाला पण वापरू शकता, तोच मसाला टाका, पण त्याच्यात बघा तुम्ही तीळ हत काय, मीठ टाकाय, कारण रेडीमेड मसाल्यात मीठ सुद्धा असतं. आता हे ओहो हातावर चोळून घालते. आता ह्या सगळ्या जाऊ दे बाजू. आता मी एका पीठ ह्याच्यात नाही वतणार, मी परातीत या वतणार. आता हे काय एक कड इलो पाण्यात मगाशीच उकळी इली, आता लगेच इली. हे असा केलास तर पटकन येतंय. बघा, गॅस खाली चालू आहे, नाही तर बोलतील की पीठ बघा सगळीकडे झालंय. तांदळाचं पीठ असाच होता. आता मी गॅस बंद केलंय, एक उकळी इल्याबरोबर, आणि ह्या मी आता परत घेते आणि त्या पिठात ओतते. कोणाचे काय प्रश्न असतील तर खाली हे करा. माझी मावशी लिहिते, दोघी मिळून छान पदार्थ बनवता, असेच पदार्थ बनवा पण कमी खा. धन्यवाद धन्यवाद. स्वाती सावंत लिहिते, हाय हाय ताई. जे कोणी नवीन आले असतील त्यांच्यासाठी परत सांगतो, आम्ही झटपट होणारी डाळव्याची चटणी बोलत होते मी, चकली बनवतोय, जी तुम्हाला अशी म्हणजे पूर्व तयारी शिवाय होऊ शकते. लागते खुसखुशीत, एकदम कमी तेलकट. तुम्हाला आता दाखवतो, आणि काय म्हणतात ते खुसखुशीत कुरकुरीत, जे तुमच्या अपेक्षा असतील चकलीकडनं, त्या अपेक्षा सगळ्या अपेक्षा पूर्ण करणारी चकली. ओमकार लिहितोय, हाय, कोणता आटा है? मैदा नाही बाई, मैदे का आटा नाही, तांदूळाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे. इन्ग्रेडियंट्स परत सांगा. 1 वाटी तांदूळाचं पीठ, हे 1 वाटी डाळवं घेतलंय आणि 3 वाटी तांदूळाचं पीठ. जर तुम्ही पाव किलो डाळवं घेत असाल तर पाऊण किलो म्हणजे किती, अर्धा आणि 75 ग्राम, तेवढे तुम्ही पाव किलो, अर्धा आणि पाव किलो तांदूळाचं पीठ घ्या, म्हणजे तुमचं 1 किलो हे प्रमाण बरोबर होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा. विजया लिहिते, मोहन किती घातलं? तर 3 वाटी मी मोहन घातले. मगाशी प्रमाण सांगितलं ना, 3 वाटी पिठाला 3 चमचे मोहन, हे असतं प्रमाण मोहनचं, आणि ते पण कडकडीत तेल कमी आचेवर. आता हे ना एकटे असं करून घ्यायचा असा, आणि हेका ठेवायचा आपण झाकण. ह्या बघा, म्हणजे काय, ही तुमची बसली उकड, हे वाफ येऊ होई आपल्या ताटावर. ह्या ठेवते मी झाकण, असं पूर्ण झाकेल एवढंच मोठं ताट घ्यायचं. आता मी ह्या बाजूक ठेवते आणि हो सगळं पसरवा आवरते. तांदळाचं पीठ
म्हणून कोण हम्म. घरघंटीवाले घेत नाही. हा हे बघा या खरा केवढा उत्तर आहे बघा. तुमका हा. उत्तर माहिती नसत तर मी सांगते. तांदूळाचं हा. पीठ लय उडता, घरघंटीवाले घेत नाही, चक्कीवाले पण त्याचे अधिक पैसे घेतात. हा हे बघा ना हा सगळं आहे बघा किती पण काय वांधो नाही. हा आपण जर पदार्थ बनवतो आहात तर साफसफाई आणि बोलतात ना थोडंफार हे करावं लागतं. हा बघा एवढा पसारा झाला. या समोरच्या सिंधुदुर्गाची भाषा बोलतात का नाही मालवणी बोलतो आहोत आम्ही. सिंधुदुर्ग अशी जिल्ह्याची भाषा असते का ताई? असेल तर नक्की सांगा. हा कारण आम्ही आमची जी भाषा आहे मायबोली तीच बोलतो आम्ही, मालवणी भाषा. तर लाईव्ह मध्ये हा पसारा आवरायला पण दाखवला पाहिजे ना. दाखवायला पाहिजे ना, बरोबर श्रद्धा आहे. भोसले लिहिते मी डोंबिवलीवरून बघते. धन्यवाद ताईंनू. ज्ञानेश्वर सोनार लिहिते हाय. दर्शना गावडे लिहिते हाय. मालवणी भाषा सिंधुदुर्गातली मधलीच आहे आणि आपला जिल्हा सिंधुदुर्ग आहे. सिंधुदुर्गच एक येतो. नंबर मी त्या उत्तर. दिवशीच दिलेलं हा उत्तर की आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातच येतो. तर तालुका हा आपला असेल देवगड किंवा हा मालवण मालवण असा हा. असतो, पण आपला सिंधुदुर्गच येतो. कॅमेरा थोडासा हल्ला. आज आपण बनवतोय डाळव्याची चकली. हम्म. बिना भाजणीची, त्याच चवीची आणि होते झटपट. अगदी तुम्ही कामावर येता येता डाळवं 1/2 किलो आणलं आणि 1 किलो तांदूळाचं पीठ आणलं तर त्यातलं 1 वाटी पीठ बाजूला काढून ठेवायचं आणि बाकीचं 1/2 किलो पीठ घालायचं तांदूळाचं आणि 1 वाटी डाळवं चाळून घ्यायचं मिक्सरला लावून. दोन्ही पिठं चाळून घ्या. त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार जर तुम्ही आता विचारता चकली मसाल्याचं 1 पॅकेट त्या 1 किलोला चालतं तेवढं घातलं आणि पीठ मळलं तशी उकड काढून की पटकन होईल. पाण्यामध्ये टाका. फक्त मोहन तुम्ही जे आता ते वाटीने मोजा, मग तुम्हाला ते मोहनचा अंदाज येईल. म्हणजे 3 वाटीला तुम्ही हा. म्हणाला 3 जर चमचे. तुमच्या त्या 5 वाट्या झाल्या 1 किलोच्या, कॅमेरा हल्ला हा हा परत 1 बोला. किलोच्या जर 5 वाट्या झाल्या तर तुम्ही 4 चमचे मोहन घाला. थोडंसं कमी चालेल, पण अधिक जास्त घालू नका, नाहीतर चकली गाळते वेळी तुटली जाईल. हा आता आपल्याला किती मिनिटं वाट बघायची आहे? थोडी थोडी म्हणजे हाताला सोसेल इतकं पीठ, फक्त हाताला सोसेल इतकं पीठ. आता गरम गरम कडकडीत होतलंय ना. तोपर्यंत आता मी हे लिहिते काय कमेंट वाचते. राश्री लिहिते हाय नाशिकहून मला खूप दिवसापासून अशी चकली करायची होती. अरे कशाला खूप दिवसापासून? आमच्या रेसिपी चॅनलवर तुम्ही गेला असतात परब तरी पण किचनवर. आता आलात तरी हरकत नाही ताई. आता लाईव्ह धन्यवाद. वर हा लाईव्ह वर तुम्ही बघू शकता. समृद्धी लिहिते हाय ताई मी माणगाव वरून समृद्धी धन्यवाद, बोलते. धन्यवाद. देवगड तालुक्यातली कुणकेश्वर कातवड माझं माहेर. अच्छा. तुम्ही दोघीवली पण भारी मालवणी बोलतात. थँक्यू सो मच. कातवड तुमचं माहेर, मी मीठ मुंबरीचा असोय. मी पण देवगड कुणकेश्वर मीठ हा. मुंबरीचा असोय. आता बघा गावकरांचा खेळू. संतोष लिहिते हाय ताई. दर्शना गावडे लिहिते मी मैद्याची वाली काय नाही माड्याची वाडी हे नेरूर बघा. सिंधुदुर्ग. हे आपली वाफ पिलेली आहे ही बघा. आता हातीक पण सोचता तू वाच कमेंट. हा आता होय आपली कसरत आहे थोडी पीठ मळूची. आनंद अरोरा लिहितोय हाय. पूजा जांभरे लिहिते हॅलो ताई हॅलो. धन्यवाद. कश्यप लिहिते नोकरीसाठी मी रायगडला राहतो. हा रायगड जिल्हा पण आपल्या सिंधुदुर्ग. त्यांनीच उत्तर दिलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळी म्हणजे बोलतात रायगड, ना, हा आपला जिल्हा रत्नागिरी, एकच आहे. हा आडवली हा. तुमचा. आता गावात जायचा काय सगळी स्टेशन घेत. पण पेण येतात सगळी येतात. हं. पनवेल बिनवेल सगळे. पनवेल तर आपलं स्टेशनचं नाव आता आहे ना. मी मुंबईत हा दिला. नाही स्टेशनचं नाव हा. सांगते. त्याच्यानंतर काय ताई माका मालवणी शिकव जयश्री लिहिता. नक्की आम्ही आमची बोलतात ना युट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघत राहा. तुमका मालवणी नक्की येतली. नक्की साधी येतली. सोपी भाषा असा त्याच्यासाठी हा. काय असं म्हणतात ना, गोड भाषा ती तुमका शिका. शब्द तुमका हवे असतील तर आम्ही आता मालवणीमध्ये बोलता बोलता तुमका शब्द सांगतो एखाद मध्ये दुसरं मध्ये नवीन शब्द. सुरुवातीपासून जर व्हिडिओ बघितला असता तर आतापर्यंत तुमका मालवणी मस्त इली असती. कारण भुतूर परत काय भुतूर म्हणजे आतमध्ये आता सांगतो. मॉप म्हणजे मॉप भरपूर. भरपूर. इल्यात म्हणजे आल्यात. हा. अजून काय हो कडे गेलेला. हा म्हणजे कुठे गेलेला. हा हा. इतको वगात आणि म्हणजे जेवलात काय. हा हा. इथं तर सेम आहे. इतको हा. वगात म्हणजे खूप वेळ लागलो. हो. असा लागलो म्हणजे लागला हम्म. म्हणजे भरपूर वेळ लागला.
लागलो. आणि त्याच्यानंतर अजून कुठलेही शब्दप्रयोग आहेत जे तुम्ही करता आता रेसिपीमध्ये? पीठ काय पीठ कसा मळून घेऊया असं म्हणतात ना, हा. काय ते तुम्ही भरपूर सारे एखाद दुसरे शब्द वापरतात. आता ते आता बोलता बोलता तुमच्या लक्षात बोटा येईल ते सांगते. रोवून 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 मी पीठ मळून घेतलंय असं म्हणते मी. बहुतेक रेसिपीत असा बोटा रोवून रोवून म्हणजे पीठ चांगला तिंबाने येतात. आता रोहित बघा. लिहिताय फराळ करताय काय? हो, होय बरोबर. होय, चकली करतो दादांनू. चला आता मी तुम्हाला इथे कॅमेरा घेऊन दाखवते पीठ मळायचं कसं ते. हा. चला. आता ह्या बघा, मी बोलता बोलता कमेंट वाचता वाचता ह्या मी वाफेचा तमका दाखवलाय. ह्या बघा बोटा दिसतात माझी हा. मी ओढलेली. आणि ह्या पिठाचा गरम पाणी ता मी घेतोय. ह्या बघा, कारण मी बोललंय ना मगाशी, जास्तीचा घेऊच नको. ह्या असा घेतलास ना तर कोण तुमका ओरडत नाही. जास्तीचा घेतलास तर परत पीठ घालूचा लागतला आणि मग कंटाळो येतलो तुमका चकली वाढत गेली तर. कारण प्रमाण आपण तिखट मिठाचा तेवढाच घेतला ना म्हणून. एकदा माझ्या मैत्रिणीने फोन केलेला, मी डाळव्याची चकली करत होते आणि त्यांना पण ती आवडली. गेल्या वर्षी ती म्हणाली, अगं स्नेहा मी मीठ टाकायला विसरली. मी आता तुका काय सांगू. तर मी बोलले कितपत झाल्यात तुझ्या करून. तर ती म्हणते आत्ताच एक साचा झाला आणि लगेच माझ्या मिस्टरांनी एक तोंडात टाकली आणि ही केली. तर मी बोलली तू आता बाकीच्या पिठाला कर, मिठाचं पाणी घे चमचा 2 चमचे. बघा आता तुम्हाला ही टीप पण देते. आणि त्याच्यात मीठ टाक. अजिबातच मीठ नाही टाकलंयस तर त्याच्यात चमचाभर पाणी घे आणि त्याच्यात मीठ चांगलं कालव कालव आणि ते पाणी शिवरून शिवरून तू पिठाला पूर्ण चोळ. बघ काय होतंय ते. पण नंतर ती म्हणाली बरं झालं मी तेवढं केलं म्हणून. मग असं आहे, जरी तुमचं तिखट मीठ असं जरा कमी जास्त झालं तर तुम्ही ही टीप वापरू शकता. मंगेश लिहिता आज तुम्ही दोघी छान दिसताय, मेकअप छान केलाय. अरे मेकअप म्हणजे फक्त मेकअप नाही, आम्ही आभूषण पण घातले, नथ हा, वगैरे. वगैरे हा. हा, आम्ही काय पार्लरात जात नाही आता बाबा, हे बघा घरातच. वहिनी हा. इथे पीठ मिळताय. हा. ताई मी इल्याक उरण गावात. ओके जयश्री. हा गडावर. ओके त्या उरण गावच्या आहेत. म्हणजे मी धन्यवाद मध्ये ताईंनो. मध्ये मध्ये धन्यवाद. कमेंट पण वाचते म्हणजे कुणाला असं वाटायला नको की आम्ही हा. रेसिपीवर पूर्ण फोकस आहे पण कमेंट मी वाचून वाचून मध्ये ही मध्ये बघा अशी दाखवते. बोटा रोवून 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 तुम्ही पीठ चांगला मळून घ्यावा आणि घट्टसर मळा, तरच तुमच्या चकलीत काटे येतले. पातळ जर पीठ मळलास, म्हणून सांगले उकड काढते वेळी तुम्ही पाणी जास्तीचा घ्यावा, काढून ठेवा आणि मग त्याच्यात सगळे मसाले मिक्स करा. ही पण एक टीप आहे बघा. हा. पीठ मळण्या म्हणजे कुठला पण पदार्थ बघा व्यवस्थित तांदूळाचा पीठ परत एक अजिबात चिकटला दसला नाही. हा, दसला म्हणजे चिकटला नाही. चला ह्यो मालवणी शब्द तुमका गावलो. हा आता हे बघा. ह्या आता काय करूया, याच्यावर ठेवूया थोडासा झाकण. जास्त नाही वेळ, कारण आपण पीठ ठेवलेला लगेच होणार म्हटल्यावर झाकण सारखी सारखी काय ठेवायची. ठेवते आता बाजू, झाकणच नाही ठेवत. आणि घेते सोऱ्यात तेल चोळून. अरे हा, बोराच्या रेसिपी मध्ये एकाने प्रश्न विचारलेला की बोरं दाखवली ना आपण गावातली कोकणातली पारंपरिक बोरं, ती रेसिपी पण आपली युट्यूब चॅनलवर ती तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये प्रश्न काय विचारलेलो की ती बोराचं पीठ 2 तास झाकून ठेवायचं का मुरत. जर तुम्ही ताई पारंपरिक करत असाल तर नक्की झाकून ठेवा. म्हणजे तुम्ही तांदूळ धुतले, त्याच्या रात्री धुतले, त्यानंतर सुकवले, मग ते भाजले आणि मग ते हे केले, आपले पिठाला घेतले बोरं करायला, तर ते परातीत घ्या आणि त्याच्यानंतर त्याचं गुळाचं पाणी घाला. कारण ह्या वेळेला मी वेगळं केलेलं, गुळ चिरडून चिरडून घातलं होतं, त्याच्यामध्ये मी गुळाचं पाणी केलंय. त्यामुळे त्या दोन्ही रेसिपी बघा, ही झटपट होणारी. आताच काय कामावर भरपूर आपल्या गृहिणी जातात, त्यामुळे त्यांना झटपट रेसिपी हवी असते. या समोरच्याच आमच्या राणी आहेत, त्या म्हणालेल्या मला झटपट बोरं दाखवा. तर मी म्हटलं चला आपण तो प्रयत्न करूया, पण तो पण माझा व्यवस्थित झाला. नवरात्रीला प्रसाद म्हणून मी सगळ्यांना बोरं वाटून पण टाकली, आवडली सगळ्यांना. तो प्रयोग आणि जुन्या रेसिपीत पारंपरिक आहे, ती माझ्या आजीने शिकवलेली रेसिपी बोरांची. संक्रांतीला माझी आई करायची आणि उंदीर मामा जास्त झाले ना तरी पण ती बोरा सोडायची, म्हणजे उंदीर मामा खाऊन खुश. मग आपल्या घरात इदवस करत नाही. कसा वाटला ह्या पण तुम्ही सांगा लाईव्ह मध्ये, आणि डबल टॅग करा. हीच आम्ही सांगितलंय कीर्तन एवढा मोठा. पीठ घट्ट भिजवले आहे का, दाखवा पीठ कसं भिजवलं ते. या बघा घट्ट असा पोटरवलास की होय काहीतरी तडो जाऊ पयो. या बघा असा पीठ मळायचं, घट्ट मळायचं. ह्या पिठात तेल लावूया नाही लावायचं, साच्याक लावायचा, साच्याक कारण ही तेलातच नातली.
हा त्याच्यामुळे नाही तर जास्त हा. तेल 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 होतला नाही हा. नाही तेल मग त्या गळतला साच्यातून. बघा आता ह्यो साचो आपण घेतलेलो हा काय वया बराश लावचा. बाराश नाही हाताने नाही. लावचा लावताला. आता ते तेल तापला. अरे दुसरा तेल घ्या त्याच्यातला घ्या. आता ह्यो आपलो पितळेचो चकलीचो साचो काय काय जण स्टीलचो पण वापरतात. आता चकलीची परत रेसिपी सांगतोय खरखरीत बाजू ती खाली टाकायची आणि ही वरची बाजू. आमच्या साच्यावर आपसूक निशाण लिहिलेला त्यामुळे तुमचा काय गरज नाही मजा. तुम्ही पण करू हा. शकता निशाण हा नाही यात समजत काहीतरी तर. करूचा निशाण. हा नाही समजत तर हा. करून ठेवा. आणि असा बोटां करते उलटा मारिता पण ता बघा त्या निशाण दिसता बघा ता वरच इला आणि खाली खरखरीत बाजू बोट असा फिरून बघायचा. प्रीती भोसले लिहिते तुम्ही सर्व कमेंट वाचा. हो आम्ही वाचायचा प्रयत्न करतोय. प्रेमकांत मिश्रा लिहित आहे हाय चकलीची रेसिपी कुठे मिळेल. चकलीची रेसिपी तुम्हाला परब किचन युट्यूब चॅनल मध्ये भेटेल जिथे रेसिपीचे व्हिडिओज टाकले जातात युट्यूब वर. सलग 3-4 वर्ष डाळ्याची रेसिपी आहे त्याच्यानंतर भाजणीची सुद्धा आहे. पुढच्या वर्षी अजून एक प्रयत्न करू. ह्या वर्षी आम्ही स्वतः करून बघू आणि मग पुढच्या वर्षी दाखवू तुम्हाला. आणखीन होते पोह्याची रव्याची चकली ती सुद्धा दाखवू. भाग्यश्रीने प्रश्न विचारलाय डाळ भाजून घेतली आहे का. भाजून नाही घेतली तरी चालेल आणि जर तुमची ताजी आणलेली असेल तर तुम्ही लगेच वाटून घ्या आणि जर ठेवणीतली असेल तर ती दब झालेली असेल तर ती ताई भाजूनच घ्यावी लागेल. म्हणजे डाळव्याची डाळ हा, डाळव्याची डाळ डाळव्याचीच सांगते मी डाळव्याचीच. आता आपण रेसिपी डाळव्याची करतोय ना तर मी सुरुवातीला तेच सांगितलेलं जर आता कोण जॉईन झालं असेल त्याला सांगते मी 1 वाटी डाळवं घेतलंय आणि 3 वाटी तांदूळाचं पीठ. त्याला 3 वाटी मी पाणी ठेवलेलं वापरलं ते आणि 1 वाटी जरा होतं त्यातलं उरलेलं आहे पाणी हे बघा. अर्ध वाटी पाणी उरलंय म्हणजे 3.5 वाटी पाणी मला पीठ मळायला लागलेलं आहे. आवडीनुसार तुम्ही चकली मसाला घाला, ओवा घाला, तीळ घाला आणि लाल तिखट घाला आणि तेलाचं मोहन 3 वाटी तांदळाच्या पिठाला 3 चमचे. नाही नाही पाणी देऊ देऊ का. समृद्धी नको. माने लिहिते गे तुम्ही दोघी भारी दिसताय आणि एक लक्ष्मी दुसरी सरस्वती दिसते. धन्यवाद धन्यवाद आणि धन्यवाद. पुढे पण आहे चाक काढून सांगा ऐक ऐक सांगतोय. आजारी पडते ती मगाशी ताच म्हणाली नथ बीत घालून जाऊ नको हा ते बघत राहतात लोक. मी बोलले होय होय तू नजर काढ माझी इल्यावर ऐक चांगलंय. सुकन्या लिहिते फुटाण्याची डाळ का. होय होय फुटाण्याची डाळ ताई. जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ मिळत नसेल तर आपले खायचे जे चणे असतात ते मिळाली त्याची सालं काढून ते सुद्धा तुम्ही वाटून चकली करू शकता ह्याप्रमाणे. आता हे सलग घालायचं तुकडे तुकडे करून कधीच घालायचं नाही. ह्या अगोदरच्या चकली सुद्धा टिप आहे हे बघा. सिलेंडरचा आकार दिला आणि हे मी सलग घालते. याच्या वरचं असेल ते काढायचं नाहीतर तुम्ही मला एकदा गेला दुसऱ्यांदा केला तर ती हवा जाते आतमध्ये आणि चकली तुटण्याची शक्यता असते. प्रीतीचं बाबा कमेंट वाचते तिने लिहिलंय कमेंट वाचा तुम्ही खूप गोड आहात तुम्ही रोज ब्लॉग करत जा वेळ नाहीये चॅनल ग्रोथ होईल. नक्की प्रयत्न करू ताई प्रयत्न काहीतरी होतं म्हणजे कधी तब्येत बरी नसते कधी मुलांना शाळेत सोडायचं काहीतरी असतं. कैलास लिहितोय नथ तर अजून शोभून दिसते. थँक्यू सो मच धन्यवाद धन्यवाद. सुनीता विवस लिहिते ताई मी कुडाळ पिंगुलीची गावची. आता त्या साचा बंद करतायत म्हणून कमेंट वाचते. पिंगुली गावची जालनाला राहते. मालवणी भाषा आम्ही आमच्या घरात बोलतो. ओके आपलेपणा वाटतो. हो खरंच मालवणी भाषेमध्ये आपलेपणा आहे. बघा हा साचा पण थ्रेडवर थ्रेड गेला पाहिजे नाही गेला तर तो असा खट करून खटखट आवाज येतो आणि वर येतो आणि मग तेव्हा पण पिठामध्ये हवा जाते म्हणून ह्या साचा पण असा आहे जरा. आता श्री स्वामी समर्थ. हा थांबा आता हे बघा एक चकली गाळायला सुरुवात केलेली आहे. काटे बघा मस्त सुरेख आलेत. काटे सुरेख येण्यासाठी मगाशी वहिनीने टिप काय दिली. आता जे 2000च्या वर लाईव्ह गेले आहेत त्याच्यामुळे आता तुम्ही सांगा धन्यवाद काटे सुरेख येण्यासाठी काय टिप दिली ते सांगा. एकदम घट्ट पीठ मळायचं आहे. पाहिजे तर पाणी तुम्ही आधी काढून घ्या आणि लावून लावून पीठ मळा पण पीठ घट्ट मळा. एकदम पण दगड करू नका. जे प्रमाण दिलेलं आहे वाटी प्रमाणे तेच. हे बघा आतली बाहेरी बाजू मी अशी जॉईन करून घेते नाहीतर तेलात तुमची चकली काय होईल फसेल नाही उघडेल हा तेच ना म्हणजे तुटेल. उघडली जाते म्हणून तुम्ही मधलं पहिलं तोंड आहे ते बंद करा आणि शेवटचं जे तोंड आहे ते बंद करा. ही बघा चकली अजिबात तुटत नाहीये. जॉईन केलं वहिनीने. हे दोन हे बघा हा ओपनिंगचा आणि हा क्लोजिंगचा हे दोन्ही तुम्हाला
बंद करून आणि घ्यायचे हाताळू हाताने. शकतो आपण हा. कशीही. ही बघा, तुम्ही तुम्ही डिश घ्या, छोटी मोठी कुठल्याही हा, साईजची करू करू शकता. शकता. डिश घ्या किंवा पेपर घ्या, टिश्यू पेपर कोणत्याही ताटावर घ्या, सहजरित्या ही उचलता येते. हम्म. ही चकली बिना बिना टेन्शन घेऊन करा, व्यवस्थित होतली आणि लागतली त्याच चवीची. चकले करू सहसा भाजणीची म्हटल्यावर जीव काचारता लोकांचो. हा, हा. हा, ही चकली करा तुम्ही. बाकीच्या चकल्या करतोय ह्या बघा. हा, आता ते मध्येच बोलता माका सरोजनी हा हा थांबवल्यात ना. त्याच्यामुळे हा, तसं मी झालं. काय त्याच्याकडे नाही, बघत राहले काय काय नाही, झालं. काय नाही, ही हा, भार्गवसाठी. ही बारकी चकली झाली. ही हम्म. साईज पण करतात हा. म्हणजे एकदाच एक चकली उरवून उरवून खावा. हा हा होतात हीच. काय काय हा. जण काय करतात, घेतात फराळ आणि पूर्ण खात नाही ना हो. साचो पण जास्त वर उचलता नाही, हम्म. तेवढ्याच अंतरावर हे ठेवा, बघा मग तुमची चकली, खालूनच वहिनी करतायत. हा, तुमची चकली तुटणार नाही. ही बघा, आता एवढे तर मी गाळलंय. तेल आपला बघूया किती तापला. आणि जो तुकडो पडलेलो तो आम्ही आता आपल्या आम्ही चुलीत. कणकवलीचे. रूपाने विचारलंय हा. तुम्ही कुठल्या गावचे. मी मध्ये मध्ये वहिनीला ब्रेक देऊन कमेंट वाचते. कैलास लिहितोय वा वा खूप छान, थँक्यू सो मच. नैना सावंत लिहिते हाय. साक्षी टेंबर लिहिते हाय. जर आमची रेसिपी आवडली तर डबल टॅप नक्की करा, म्हणजे इन शॉर्ट लाईक नक्की करा. धन्यवाद, त्याच्यानंतर धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आता सविता, काहींचो भाऊ घेतलाय होय हा, चकले काढू. हे बघा आमची भिड्याची, आम्ही हा. मालवणी म्हटलं की भिड्याची भांडी ही वहीच. तर आमची ही काईल आणि काईल म्हणजे वहिनी सांगा बाबा कढई. काईल आणि काईलचो तो भाव तव, तो म्हणजे तव आणि कढई, काळी भिड्याची कढई. हा, ही आम्ही वापरतो. आता तो गोळो टाकले ना तो आपसूक वर इलो. आता बघा, तुम्ही हय, दाखवते जवळून. हा, ह्यो बघा, ह्यो वर इलो एकदम आपसूक. आता तुम्ही हय कमी जास्त तिखट करू शकतास. आता ह्याच्यात तिखटाचं प्रमाण आम्ही थोडासा कमी टाकलो, पण ही चवीक भारीच लागता, असं काय नाही, तुमच्या तिखटानुसार राहती. एक बार हिंदी में बता दो, हम बताते आपको हिंदी में. हा. प्रसाद मिस्त्रीने छान कमेंट लिहिली आहे, मला आवडली. करंजीच्या गोडीत चकलीच्या कुरकुरीत पणा आहे. घरभर पसरलेला आनंदाचा सुगंध हीच खरी दिवाळी आहे. धन्यवाद, खरंच खूप धन्यवाद, छान धन्यवाद, कमेंट आहे. धन्यवाद. मला पण आवडली. हा स्लोगन आपण पुढच्या वेळेला वापरूया. हा. ह्याचा मी स्क्रीनशॉट घेऊन ठेवते. हम्म. मला आवडला, म्हणजे ह्याचं क्रेडिट प्रसाद मिस्त्री यांना. हा. हा, पुढच्या लाईव्हला पण दादांनो येवा. आता ती काढलाय, चुलीत घातलाय, नमस्कार केले कायली. आणि ही बघा, अशी चमच्याने तुम्ही काविल तो घेवानी सोडा. उचलून उचलून गेल्या वेळेस सोडलंय तर माझे मिस्टर म्हणाक लागले ते हात सगळे बाजू. वेडे वेडे सुटत जात आहेत, तू उचलू नको, अशी चमच्याने टाक. ओके ओके. हा, हा. मग ही एक टीप आता नवीन ऍड झालेली अशी आहे. जर उचलली तर तुमचे वेडे सुटले जातात, ते पण बरोबर आहे. पण मला ती सवय आहे अशी उचलायची. ही बघा, अशी अशी उचलायची, पण ते सुटला वेडे वेडा, सुटतात. त्यापेक्षा ते बरोबर आहे. चला, जेंट्स लोक सुद्धा टीप आपल्याला देऊ शकतात. आता तुम्ही पण खाली टीप द्या, कुणाला टीप द्यायची असेल तर. हा. वेलकम. हा. मंजुळा की मस्ती लिहिते मेरे बच्चों की चकली बहुत फेवरेट है. धन्यवाद, धन्यवाद ताई. मैंने लाईक किया, थँक्यू. धन्यवाद. बरं, कोकण पद्धतीने एका तयार केलेला आहे का दिवाळी? जाऊ दे. कोमल लिहिते ताई पुडीची करंजी रेसिपी सांगा. हा, आमची करंजीची एक लाईव्ह आम्ही केला, तो म्हणजे पारंपरिक आमची जी डाळव्याची चकली बनवली आम्ही, ती खूप छान आहे. पुडाची करंजीचा बघूया व्हिडिओ, नाही तर लाईव्ह. आता दिवाळीला खूप कमी दिवस राहिले, ज्यांना बनवायचं असेल सुकुती त्यांचा. डाळव्याची चकली बोली, डाळव्याची हा, करंजी करंजी. करंजी हा, केलेली ही आता डाळव्याची चकली. चकली. म्हणजे डाळव्याचे तुम्ही बेसनचे लाडू सुद्धा आम्ही केलेले आहेत गेल्या वर्षी, ते सुद्धा जाऊन बघू शकता. बघा, शॉर्टकट जर तुम्हाला बेसन पण भाजायचं नसेल तर ते सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ आता आहे. मी येते चकली जरा तळायला, हा. तुम्ही गाळू शकता, हा. म्हणजे पटापट लाईव्ह आपला होईल, हा. नाहीतर खूप मोठा होत जाईल. मग मी येते आणि कुणाकुणाच्या कमेंट आहेत. मोबाईल जरा बाजूला ठेवते, कारण मला दोनदा तिला कमेंट आली की बाबा मोबाईल म्हणजे तेलाच्या जवळ नको. ते पण बरोबर आहे, गरम होऊन ब्लास्ट होऊ शकतो ना, त्याच्यामुळे. आता जे म्हणजे पटापट चकल्या तळून होतील. तुम्हाला एक बॅच ही दाखवते, नंतर मग मी येते. एक बॅच दाखवून घे की त्यानंतर मग आपलं तुझ्या हा. हातात गाणं देतंय. हा, आणि तुमचे काही प्रश्न असतील तर बोला, विचारा. हा. आणि आता अलट पलट करून बिंदास हाताळू शकतास. हा. काही आपली तेलात कुस्करली नाही, विरघळली नाही, काय नाही. साक्षी लिहिते दिवाळीचं काय काय बनवलात? आत्ताची जस्ट सुरुवात केली आहे. जे तुम्हाला दाखवलेत व्हिडिओ तेच आम्ही तुम्हाला बनवलेले आहेत, लाईव्हला दाखवले आहेत ते.
ही बघा झाऱ्याला ही वाजायला लागली. आता तो दुसरो झारो घे गो गाळूचो त्याच्यावर छन छन करू गया. हाँ, छन छन. कुलदीप लिहितोय मैं यूपी से देख रहा हूँ, कोई वांदा नाही. धन्यवाद दादानू. हा, आता हे बघा एका याच्यावरनं गाळून दुसऱ्या याच्यावर असं हे गाळायचं. बघा हा, आवाज इलो तर लाईक मध्ये सांगा. पहिला कमेंट मध्ये काय पण सांगू शकता. हे खाली बघा. सांगत होतो कमेंट मध्ये सांगा. आता लाईव्ह मध्ये सांगा. आता लाईव्ह मध्ये सांगा. आता आपली ही एक बॅच झाली तळून, आता दुसरी. आता तेव्हा मी येत आहे, हा. म्हणजे गॅस फुल आहे का नाही आता गॅस फुल ठेवणार आहे बघा. गाडायच्या काढल्या ना मी झालेल्या की खालून मग गॅस कमी करा. आपल्या गॅसची बचत आपणच करायची, कमी जास्त करायची. पण चकलीला गॅस मीडियम किंवा फुलच ठेवायची. हा, नाही तर चकली व्यवस्थित हा. नरम पडणार नंतर. आता तेल थंड झालेलं म्हणून मी मोठी केलेली, जेव्हा मी बारीक केली माझी होती उलटी बटन आहेत ना. हा, म्हणून ते मला जरा सराव नाहीये, थोडासा सुटलाय. पहिला होता, आता सुटलाय. आता मी ह्या गाळायला घेते, तू आता हयये तो कॅमेरा स्टँडला लाव. हा, आता हे सगळ्या गाळू दे. गाळण्याचं तर तुम्हाला दाखवलेलं आहे. थांबा, पहिलं व्यवस्थित हे करते, स्टँडला लावते. थोडा कॅमेरा ऍडजस्ट करताना लाईव्ह मध्ये हलतं, त्याच्याबद्दल काय म्हणतात ते माफ करा. मी बघते व्यवस्थित म्हणजे दिसतंय का, नाही तर अर्ध मला वाटतं पूर्ण दिसतंय. तुम्ही सांगा खाली कमेंट मध्ये. त्या मोबाईल थंय घेता ना की तुम्ही दिसता, आमचा आवाज पण पोचता की नाही तो एकदा परत सांगा. तुमच्या कानावर आमची मालवणी गोड भाषा येता की नाही ती का पलट. काव्या लिहिते ताई मसाला ऑर्डर करायचा आहे. मसाल्याची सुरुवात केली की आम्ही तुम्हाला युट्यूब लाईव्ह वर येऊन सांगू. आता आम्ही लाईव्ह वर येऊन सांगतो, कारण हे बघा बुडबुडे कमी झाले ना की ह्या का चकली एका बाजूची दुसऱ्या बाजू पलटून घेऊ. वही सरोजा प्रजापति लिखते हैं मैं मुंबई से देख रही हूँ, आप हिंदी में बोलिए. हाँ, हम लोग थोड़ा थोड़ा हिंदी, हम लोग की भाषा जो है उसी में हम लोग बोलते हैं, मालवणी. दिव्या लिहिते बरोबर आहे. साक्षी राटे लिहिते आवाज मस्त येतो क्लिअर. थँक्यू सो मच. बघा उत्तर दिलं. बाकी पिक्चर पण क्लिअर दिसत असेल. हा, आता पण आम्ही दोघी व्यवस्थित दिसतोय का बघा, कारण आमचे जे तिसरे जे आम्हाला मदत करतात सरोजचे हसबंड ते आता जॉबला गेलेले आहे. तर म्हटलं लाईव्हला तर जायचंच आहे, तर आता दोघी जणी जाऊया. बघा ही चकली मस्त कुरकुरीत झाली. तुम्हाला नंतर दाखवतो, शेवटपर्यंत राहा. आता म्हणाल चकल्या तळल्या आता काय व्हिडिओ सोडून जाऊया, असं काय नाही. तुम्ही शेवटपर्यंत राहा. जा आमची मालवणी भाषा आणि काही प्रश्न असतील तरी सांगा. आणि आता जॉईन झालेल्यांना सांगते, आज आम्ही करतोय डाळव्याच्या चकल्या. आता बघा ह्या एका ह्याच्यात म्हणजे एका ह्या चकलीच्या ह्याच्यात त्या 6 झाल्या आणि ह्या 6 झाल्या. आता मी परातीत घेतोय, अजून थोडा राहिला. एकीने लिहिलंय कागदावर काढा, काढायला सोप्या जातात. हा, अशा पण जातात ताई, बरोबर आहे. मी बोलली ना टिश्यू पेपर घ्या, कागदाचे थोडे तुकडे घ्या किंवा उलट्या डिश करून घ्या, तुम्हाला जसं सोपं पडेल तसं. भास्कर लिहितोय दिसत नाही. आता दिसतंय मला, माझ्या लाईव्हला माझ्या मोबाईल मध्ये दिसतंय, तरी पण मी बघते. काय बनवायचं तर आम्ही बनवतोय झटपट होणाऱ्या मस्त खुसखुशीत डाळव्याच्या चकल्या. त्याच्यामध्ये आम्ही काय काय घेतलंय वहिनी, 2च साहित्यामध्ये ह्या चकल्या झाल्यात. एक तर तांदळाचं पीठ आणि दुसरं म्हणजे डाळवं. जे भाजलेलं डाळ असते ना त्याला डाळवं म्हणतात. त्याच्या आम्ही चकल्या झटपट होणाऱ्या बनवल्यात. ह्याला आता बघा लाईव्ह संपेपर्यंत जेवढा वेळ लागतो ना तेवढाच वेळ अप्रॉक्स, म्हणजे आम्ही स्टार्ट टू एंड जेवढं दाखवलं तेवढंच वेळ ह्या रेसिपीक लागता. म्हणजे तुम्ही 1 तास काढा आणि ह्या चकल्या बनवून ठेवा. आता ह्या चकल्या आपल्या किती झाल्या ते तुमका दाखवतंय. पीठ अंदाजे किती होता वहिनी? अर्धा किलो तरी असतात ना? असतला 4 वाटी भरून येता अर्धा किलो. अर्धा किलोचा पीठ होता. आणि त्याचा डाळवा किती होता? डाळवा पण एकच वाटी, 3 वाटी तांदळाचं पीठ. हा, असा या प्रमाण होता. आता माका हे तुमका आता परत मी प्रमाण सांगते. आज आपण डाळव्याचे चकले करतो. 4 वाटी, 3 वाटी मिळून 4 वाटी सगळा. जर तुम्ही पाव किलो डाळवा घेत असाल तर पाऊण किलो तांदूळाचा पीठ घेवा, म्हणजे तुमचे 1 किलोच्या प्रमाणात चकले होतील. आता ह्या आम्ही घेतलं होता पीठ, 1 वाटी सेट केलं, 1 वाटी डाळवा घेतलं, वाटून घेतलं. त्याच्यानंतर 3 वाटी त्याचा तांदूळाचा पीठ घेतलं. तुम्ही मसालो जास्त अधिक घातला तर तुमचे लाल भडक चकले होतले. मी नाही घालत आहे जास्त मसालो. आमचो भार्गव मस्त खुसखुशीत चकले आवडीने खाता. तिखटावर हा तुमच्या, तुम्ही तो विकतचो मसालो घातला तर तुमचा रंग छान येतलो. नाहीतर युट्यूबवर आमच्या सरोजने चकलीचो मसाल्याची रेसिपी दाखवलेली असा, तिची लिंक घेवा नाहीतर शोधा. गावतली गावतली आता दिवाळीच्या व्हिडिओ तुमका लगेच गावतली. चकली मसाला सर्च केला तर
सर्च केलं तर आता बघा मी टाकताना ना गॅस बारीक केलेला आहे आणि हा. परत आता जसजशी चकली शेकत दिली ना तशी मी गॅस जास्त केलाय, मोठी केलाय. हम्म. म्हणजे ही तुम्ही ट्रिक लक्षात ठेवा, की जेव्हा तेल कुठलाही थोडं थंड पदार्थ होता. हां, हम्म. तेव्हा टाकताना तुम्ही असं करा. रेसिपी पाठवा. हो, नक्कीच पाठवतो. सोनाली परब लिहिता आम्ही पण मालवणी आहोत. परब आडनावावरून कळला. आपण परब. भास्कर लिहिताय ओके. रेसिपी पाठवा. हो, पाठवतो. रेसिपी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लिहितो. तुम्ही दोघी छान दिसताय. चकली पण छान. माधुरी गावडे लिहिते. साक्षी लिहिते माझ्या चॅनलचं नाव साक्षी रहाटे. ओके. म्हणजे त्यांच्या चॅनलचं नाव. हो, आम्ही तुमच्या चॅनलला नक्की सपोर्ट करू. म्हणून मी तुमची कमेंट पण वाचली, की तुम्हाला असं वाटायला नको. सपोर्ट हां, करू, सपोर्ट सबस्क्राईब पण करू. करू. हां. आणि लाईक पण करू. तसं तुम्ही आमचं सबस्क्राईब करायला काही पैशाची गरज नसते. बिनधास्त तुम्ही सबस्क्राईब, लाईक करू शकता. काही काही जणांचा असतो गोड गैरसमज, की माझे पैसे जातले. नाही जाऊचे. नाही. तुम्ही सबस्क्राईब म्हणजे तुमका नोटिफिकेशन गावता. आम्ही हां, लाईव्ह आम्ही येत असू येत असू, किंवा आमच्या रेसिपी येत असू. हां, तेवढंच एक फायदा हां. असतो. म्हणजे भरपूर फायदे असतात. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकत नाही, की "अरे ताई तुमची रेसिपी नाही येणार." तर तुमका लगेच नोटिफिकेशन गावताला, की आमची रेसिपी येतं. ते तुम्ही बघत राहा. तुमका जर आमच्या रेसिपीमध्ये काय असं आढळला, की बाबा म्हणजे सजेशन देऊचा असतात किंवा काय सांगूचं असतात, की ही रेसिपी दाखवा. आता बघा मी परत तुमच्याशी बोलता गॅस बारीक करते. मोबाईल वाईज लांब ठेवते. आणि हे चकली आता दुसरी जी 3 चकली आम्ही 3-3 चकली घालतो. हां, 3-3 ती घातलं. जर पसरट असतात भांडं तर हां. तुम्ही रवातील तेवढे घाला किंवा 2-2 घाला. हां. आता आणि ह्या एका घाण्यामध्ये 16 चकले झाले. ते 12 आणि हे 4 आणि ही मगाशी एक छोटी आणि आताची ही छोटी. ही बघा शेवटची. ही बघा. हां. म्हणजे 16 चकले होतात एका घाण्यामध्ये. आता ह्या दुसऱ्या घाण्यात मी पूर्ण पीठ भरलंय. एक एक संघ आणि ह्यो एवढं गोळं रवलो. तो मी भुतूर ह्या अर्धा झाला की घुसवतले. मिनीने लिहिलंय चकली खूप तेल खाते म्हणजे चकली तेलकट होते तर त्याला उपाय जसं सांगितलं उकड तुम्ही व्यवस्थित मोहन तेलाचं जे मोहन आहे ते प्रमाणात द्या. जास्त हां. जर मोहन झालं तरी ते चकल्या तेलकट होतात. त्याच्यानंतर वहिनीने जी उकड काढायची पद्धत सांगितली ती सुद्धा तुम्ही आणि पीठ मळणं. मगाशी जसं त्यांनी सांगितलं हां. पीठ एकदम घट्ट मळून घ्यायला पाहिजे. ती पण पद्धत आणि जसं आम्ही सुरुवातीला टिप दिली की कढई ठेवायच्या अगोदर, चुलीवर ठेवायच्या अगोदर तुम्ही थंड कढईमध्येच तेल घाला आणि नंतर त्या चकल्या तळा म्हणजे चकल्या कमी तेल शोषून घेतात. ही टिप्स आम्हाला मिळालेली ती तुम्ही नक्की वापरून बघा. त्याच्यानंतर आणखीन हां. काहीतरी वाटतं मीठ पण टाकतात ना हां, गं? मीठ पण मीठ टाकतात. टाकतात ती एक आम्ही दाखवलं बहुतेक हां, रेसिपीमध्ये. शिवाय आणखीन बाजारात पण काहीतरी एक प्रॉडक्ट मिळतात. आमका हां. काय त्याची ॲड नाही करूची आहे, पण मिळतात. जर तुमका ताव सुधरत नसाल, तर ता पण मिळता एक काहीतरी प्रॉडक्ट. त्यांनी त्या पदार्थात तेल जास्त शोषला जात नाही. तर बघा, तुमका गावला तर आमका खाली फोटो आणि लिंक पाठवा. मग आम्ही त्या दाखवू. साक्षी लिहिते मी पण मालवणी असं माहेरची पालव. ओके. अच्छा. आताची पालव पण तावडे. आमचे गाववालेच असत. हां, तावडे पण ना. तावडे, हां, पालव आमच्या आता बिल्डिंगमध्ये होते. आता ते वेस्टला गेले राहावा. हां. पालव काका पालव काका. होते. बघायचे ते सुद्धा रेसिपी. आता पण बघत असतील. हां. फोन पण तेव्हा नंबर हां. तेव्हा सांगायचे सांगायचे. जवळ खाली उतरलं की म्हणायचे, "आज काय बनता परब किचनमध्ये?" हे पण स्लोगन बरं. "आज काय बनता परब किचनमध्ये?" साक्षी लिहिते, "मी पण मालवणी आहे." हां, ते वाचलं मी. देवगडची. ओके, रहाटे. दुसरी साक्षी. ते हां. नावं हे वरची साक्षी तावडे आणि ही रहाटे. ती अच्छा. नावं सेम झाली ना, म्हणून मला वाटलं मी कमेंट वाचली की काय. अच्छा, कुणाचे अच्छा. काय प्रश्न अजून असतील, आमची रेसिपी आता एंड होत येत्या. म्हणजे झालेली आहे. संपुष्टात येता. होय, होय. झालेलीच हां. आहे आता. तर कुणाचे काय प्रश्न असतील तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मीठ टाकलं तर तेलकट होतात का? समृद्धी माने लिहिते. काय कॉर्नफ्लॉवर कशात टाकायचं ताई? हां, ते ते म्हणजे आता तेलात कॉर्नफ्लॉवर टाकायचं. आपण एक तर ह्याच्यामध्ये वापरतो अ, करंजीमध्ये. पण कॉर्नफ्लॉवर वापरायचं गणित काय मला कळलं नाही. कारण मी तर कधी टाकलेलं नाहीये. मीठ टाकतात एवढं मला माहिती आहे. कारण आम्ही पण रेसिपीमध्ये दाखवलंय 2-3 की मीठ टाका तुम्ही. हां, त्याने चकल्या तेलकट व्हायच्या कमी होतात. चकल्या म्हणू की कोणताही हां, पदार्थ असो. कोणताही ते पुऱ्या वगैरे जे वडे काही हां, तेलकट पदार्थ आपण तळत हां, असतो. भजी, वडे हां. हां, जे काही असतील ते आणि चकल्या थोड्या कमीच ह्याच्यावर शेकून घ्यायच्या कारण ह्याच्यामध्ये तेल ऑलरेडी असतं ना, तर ते आतल्यात शिजत राहतं 15-20 मिनिटं म्हणजे हां, 5 तुम्ही मिनिटं तरी ही हां, प्रोसेस होते. आम्ही काय बनवतोय तर आम्ही काय? झटपट डाळव्याची चकली बनवतो आहे. एकदम क्रिस्पी, कमी तेलकट आणि एकदम स्वादिष्ट आणि कुरकुरीत हां. हे सांगायचं राहिलं. म्हणजे जेवढ्या तुमच्या अपेक्षा असतील, आपली चकली अशी असली पाहिजे.
त्या अपेक्षा तुमच्या नक्की ही चकली पूर्ण करेल. आणि मी ह्या वेळेला झाऱ्याने टाकते, कारण बरोबर आहे त्याचे जे वेडे आहेत ते तुटले नाही पाहिजे. कारण आपण एवढी मेहनत करतोय ना, वहिनी बघा वेडे घालण्यासाठी किती मन लावून मेहनत करते. जर शांत ते वेडे रवलंय, शांत रवलंय. जर ते वेडे तुटले तर मग मजा नाही ना. चकलीची मजाच तीच असते ना, चकलीसारखी सरळ. चक्र. चक्र. ता हय कर भांडा. हां, ह्या आता भांड्याला. गाळू. ओके, ओके. मला वाटलं दुसरा तुम्हाला घेऊ काय हां. ताट? नको ह्याच्यातच हां. होत बघा, आलंय ना गृहिणी आता. भांडी घासूचा त्रास नको. आपण त्यातच त्यात करूया. आता एवढाच रवला ना, आता त्याच्यात भुतूर तो गळो घालतोय. आता असं म्हणतात ना, खूप गोष्ट आपण दिवाळीला करतो आणि जेवणाचा भांडे वाट असता. सकाळी काहीतरी एकच करा. मी तर तुमका तास सांगते, एकच भात वगैरे काय तो करा आणि सकाळी जर चपाती भाजी करत असाल तर डाळीच्या भानगडीत पडायचाच नाही. हां, एक डायरेक्ट मसाले पुलाव. भात, पुलाव काय तो करा. त्याची रेसिपी आपल्या आहे, झटपट आहे. होणारो कुकरमध्ये पुलाव, हां, पंक्तीतलो पुलाव भरपूर तुम्ही ते बघा. मसूर भात पण बघा, तो सुद्धा तो छान सुद्धा लागतो. हां. डाळीचा पण अनुभव येतात त्याचा. सोयाबीनचा भात पण हां. सोयाबीनचा भात. जेवढे काय होत ते रेसिपी बघा किंवा खिचडी वाटली खावीशी. त्याला आणि जवळ काम करून कंटाळा येईल खिचडी पण. कायच नाही तर पावभाजी पण रेसिपी मिसळ पाव पण ती पण चालतं कधी-कधी पर्याय म्हणून. कारण हां, आपण कसं करून दमतो. परत ते हां. जेवणाचं आणि पुन्हा मुलं खायला मग पावभाजी हां, म्हटल्यावर अगदी आवडीने. दिवाळीच सुरू झाली. त्याच्यामुळे ते पण एक पर्याय तुम्ही करू शकता. हां. अशा झटपट होणारा पदार्थ तुम्ही करायचा जेव्हा दिवाळीचे फराळ करत असतो तेव्हा. आता मी नक्की. लाईव्ह यायचं होतं, सकाळी उठून चपाती भाजी केली आणि नंतर मग मुलाला आज त्याचं म्हणतात ना, काय म्हणतात गो तो? सेलिब्रेशन डे सेलिब्रेशन डे होता. तर आज त्याका नवीन कपडे. मग आणि ते कपडे उद्यापासून इस्त्री करा. सुट्टी. नाही उद्या जातलो. जातो काय? उद्या जातलो ह्या भेटताला सगळी बक्षिसा भेटतली. सर्टिफिकेट वगैरे. हो. अवॉर्ड फंक्शन. ता भेटतला. बरा. कशा कशात काय काय इली आहेत त्याच्या. नंबर. आज आता ह्याच्यामध्ये आज हा त्यांका रांगोळी स्पर्धा. मम्मी मी काय काढू? कमळ काढू? म्हणजे काय पण काढ. चांगला काढ. क्रेयॉन वगैरे घेऊन गेलं म्हणजे आपली रांगोळी नाही तशी काढायची वयांवर असा. हां. आपली रांगोळी एवढ्यात नाही त्यांना देणार. थोड्या हां. दिवसांनी. ती ठेवतील शाळा चरचरीत करून. बिचारे मावशींका काम. आता आज आपण कोण लाईव्हला आत्ता आला असेल त्या ताईंना धन्यवाद आणि वेलकम सुद्धा. आणि आज करतोय बिना भाजणीच्या डाळव्याच्या चकल्या. मस्त सुरेख होतात, झटपट होतात. बघा तुमच्यावर बोलता बोलता लाईव्हला छान झालेल्या आहेत. आता तुम्ही प्रमाण एकदा परत सांगते. 1 वाटी डाळवं, 3 वाटी तांदूळाचं पीठ. कोणतंही तांदूळाचं पीठ घ्या, जे भाकरीला करून आणता ते घ्या. फक्त त्याच्यामध्ये ज्वारी बिरी असेल तर ते घेऊ नका. फक्त तांदळाचं पीठ. मिक्स पीठ घेऊ नका हां, मल्टीग्रेन वाला. हां. फक्त तांदळाचं पीठ आणि ह्या चकल्या होतात एवढ्या क्रिस्पी, कमी तेलकट आणि बोलतात ना खुसखुशीत. आणि एकीने कमेंट टाकली आहे, काय टाकली आहे, सोनाली परत चकली मऊ का होते? आता चकली मऊ मऊ का होते त्याचे 3 कारणं मला माहिती आहे. पण तुमची चकली नक्की कशामुळे मऊ होते ते आता बघा. म्हणजे तुम्हाला काय सविस्तर विचारायचं मी असेल तर पहिलं विचारा. कारण सांगते, तुम्ही व्यवस्थित जर सगळं केलं असेल, हं. जर ह्या करत असाल तर ह्या मी 100% सांगते ह्या मऊ होत नाही. जर तुम्ही पीठ मळल्यावर पण आहे आणि मोहनवर पण आहे, तरी हां. पण ती मऊ होऊ शकते ही चकली. आणि जर तुम्ही कुठल्या भाजणीच्या वगैरे करत असाल, तर ती भाजणीचं पीठ तो जर ह्याच्यावर टाकत असेल गहूवर आणि तुमच्या मोहनवर पण आहे. जास्त मोहन हां, झालं तरी चकल्या नरम पडतात. नरम पडतात, जास्त तेल पितात. त्याच्यामुळे ते हां. मोहन पण प्रमाणात टाका. जेवढे वाटी पीठ घेणार तेवढे चमचे मोहन टाका. म्हणजे तुमचं प्रमाण बरोबर असतं. त्याच्यानंतर कमी तेलकट होण्यासाठी हे पण आहे ना, काय ते म्हणतात ते दुसरं पण मी एक काहीतरी हे केलेलं कमेंट वाचलेली त्याच्यामध्ये लिहिलेलं म्हणजे एका ताईनेच दिलेलं, की कमी तेलकट होण्यासाठी तुम्ही हा पर्याय करू शकता. नरम पडतात. कारण आपण लगेच ह्या गरम-गरम जर भरून चकल्या ठेवायच्या नाही हां. डब्यामध्ये. थंड झाल्यानंतर पूर्ण थंड होऊ दे, तिला तिचा वेळ घेऊ दे. म्हणजे तुम्ही आता केलाय आणि सकाळी जेवायला बसलात, जेवण तुमचं भांडी-कुंडी होईपर्यंत त्या चकल्या आपसूक थंड होतात. मग त्या भरून ठेवा डब्यामध्ये हवा बंद. नंतर मग तुमचा डबा जो उघडा राहिला, तरी पण तुमच्या चकल्या नरम पडू शकतात. त्याच्यामुळे ते करा. पूर्ण चकल्या थंड झाल्या कीच तुम्ही त्या स्टोअर करा. आणि चकली काय म्हणतात तेल कमी पिण्यासाठी जसं तुम्हाला सांगितलं ना, मोहन आणि पीठ पण घट्ट मळलं पाहिजे. आणि चकलीला जर असे काटे हवे असतील हे बघा, असे सुरेख, तर तुम्ही हे पीठ घट्ट मळा. आता आपण लाईव्ह हा एंड करूया. हं. परत रेसिपी अपलोड करा चॅनलवर. ही रेसिपी असते ना, ही रेसिपी आमची चॅनलवर पण अपलोड आहे YouTube चॅनलच्या सेक्शनमध्ये, त्याची लिंक व्हिडिओमध्ये. खाली देतो. ती देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ती तुम्ही बघू शकता.
प्लस ह्यो व्हिडिओ जेव्हा आम्ही आता एंड करतलो ना तेव्हा ह्यो जाऊन ना सेव्ह होतलो. लाईव्ह सेक्शन असता मध्ये परब किचनच्या सेक्शन मध्ये लाईव्ह सेक्शन असतात, त्याच्यामध्ये तुम्ही ह्यो व्हिडिओ बघू शकता. असा नाही की आता लाईव्ह संपला की व्हिडिओ गायब होतलो किंवा संपतलो असं नाही, पण ह्यो सेव्ह व्हिडिओ म्हणून तुम्ही जसं रेसिपी बघता ना तसं बघू शकता. मग तुमका आमची बडबड जास्त ना ऐकूची असतात तर फास्ट फॉरवर्ड करून तुम्ही ही रेसिपी नक्की बघू शकता. आणि पण ज्यांना तरी पण आमची स्किप केलास हा. आणि जर तुमका जर काहीतरी Tip. चुकला टीप असतात किंवा मोहन वगैरे तर मग रेसिपी फसतली. त्यासाठी युट्यूब वरचे व्हिडिओ बघा सविस्तर, ते कमी कमी वेळेचे असतात. हा ते बघा. आणि लाईव्ह कशी आम्ही तुमच्याशी बोलून बोलून तुमच्या समोर हे पदार्थ दाखवतो. आता आपण माका असं वाटतं व्हिडिओ एंड करूया. निरोप घेतो आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी. आता जाता जाता वेळी आता त्यांना होय घे जरा कॅमेरा आणि मग हा शेवटी दाखवतो. खुसखुशीत चकली किती तेलकट नाही झाली आणि किती काय नाही ती. हा ही बघा. तरी ही चकली बनवायला आम्हाला 1 तास लागला. ती चकली बघा. ही बघा अशी आता म्हणजे ही शिजत आलेली आहे, कारण त्याची बुडबुडवाईनी काढा नाही तर करपेल. नाही ती का आता पलटी मारा. हा आणि मंद आच केलंय. ही बघा. आता लाईव्ह एंड करूया की ही शेकून फक्त घेऊया. दाखवते आणि लाईव्ह आपण एंड करूया म्हणजे किती खुसखुशीत आणि बिना तेलकटी बघा. अजिबात तेलकट नाही. आता बघा काटे बघा का किती सुरेख काटे पण दिले टोचता हातात. आता ही आपण तोडून दाखवते. तरी गरम आहे, पूर्ण थंड झालेली नाहीये, गरम आहे. थांबा मग एक थंड साईटिक होऊ ठेवू दे. गई होती. हा थांबा थंड होते तोपर्यंत आपण लाईव्ह आता चालू हे ठेवूया. दोन मी साईटिक ठेवतोय हा, या म्हणजे ताटात ठेवलंय कारण गरमच आणि बाकी तोपर्यंत आपण तळून घेऊया. तळून घेऊया. तुम्हाला आता दाखवतो. एक गाणं बोलतोय मी जाता जाता वेळी. त्या दिवशी ताई म्हणत होत्या कोणतंही गाणं चालेल, तर मी आता बोलते गाणं. स्वराज्य तोरण चढे गर्जती तोफांचे चौकडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. माय भवानी घरात आली, आजच दसरा आज दिवाळी, चला सयानो अंगणी काढू, कुमकुम ते सडसडे, मराठी पाऊल पडते पुढे. गाणं कसं वाटलं? लगेच हार्ट्स आणि लाईक द्या, डबल टॅप करा, लाईक द्या. सोनाली इथे खूप छान हाऊ टू ईट डिश. हाऊ टू ईट डिश हे काय सोपं असतं, दिवाळीमध्ये खाऊ शकता. असं बनवलेली चकली जशी तुम्ही रेडीमेड मिळते तशी. आता तुम्हाला एकदा दाखवतो एंड करायच्या आधी. ते जरा थंड होऊ दे म्हणजे त्याचा खुसखुशीतपणा राहील. आता आगीकडनं लांब घेतोय. हा नाहीतर ते परत गरम होत हाती राहतं. गरम लागतं कारण आतमध्ये ती पूर्ण थंड झाल्याशिवाय ती तुमको क्रिस्पीनेसपणा येऊचोच नाही. म्हणजे ते 10-15 मिनिटं लागतातच ना वहिनी. ते घ्या. ती लास्ट आता तुमका दाखवतोय बघा. चकली तेलात टाकली का नाही फेस येऊच होय, कारण आपण ह्याच्यात टाकलो ओवो. हे बघा म्हणजे नाही तर बेसनचा पीठ आणि फेस कुठलाही तळणीचा पदार्थ फेस येताच येतात. जास्त तेल जुना झाला की फेस येणारच. सुरुवातीक नाही येत आणि जसा पदार्थ तळलो जाईल तेव्हा तो फेस आपसूक कमी पण होता. बुडबुडे पण कमी कमी होत जातात. तो फेस रवत नाही आणि तो साबणाचा पण फेस नाही, पण तो थोड्या वेळाने निघून जातो. ह्या वेळेत जास्त इलो नाही कारण आपण ह्या चकलीमध्ये हिंग वापरलो नाही. ज्योती लिहिते आज तुम्ही खूप गोड दिसत आहात. धन्यवाद धन्यवाद. आता मी कमेंट वाचते थोडे. संपूर्ण रेसिपी सांगा किंवा व्हिडिओ असेल तर लिंक द्या. ती लिंक आम्ही आज आपण डाळव्याच्या चकल्या करतोय. 1 वाटी डाळवं, 3 वाटी तांदूळ, 3 वाटी पाणी. जास्तीचं पाणी ठेवलं तरी चालेल. मग 3 वाटी परफेक्ट पाणी कढईत घ्या. त्याच्यात तुमचे मसाले टाका. रेडीमेड चकली मसाला टाका, हरकत नाही. पिठामध्ये चाळून घ्या, वाटून घ्या डाळवं. पिठं दोन्ही चाळून घ्या आणि त्याच्यामध्ये 3 चमचे मोहन घाला. पीठ घट्टसर पाणी घालून पहिलं ते उकड काढलेली ते मळा. त्याच्यानंतर घट्टसर पीठ मळून घ्या. मग काटे आपले छान येतील आणि मग चकल्या तळून घ्या. झटपट ठेवायची गरज नाही. आज करतोय डाळव्याच्या चकल्या. हॅपी दिवाळी रेहमाना बतलीते. हॅपी दिवाळी. धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला सुद्धा तुम्हाला डाळव्याचं प्रमाण कळलंय बघा. जशी चकली शेकत आली तसे बुडबुडे आता याचे कमी झाले आणि ती तळाला जाऊन बसते. तळाला जाऊन बसते म्हणजे ती सांगता एक प्रमाण माका मी आता शेकून झालंय, माका आता काढ घे बाय परबीनी. आमचं चॅनल आहे परब किचन. त्याच्यावर तुम्ही जाऊन
बघू शकता आणि आमचं चॅनल पण आहे, इन्स्टा पण आहे, फेसबुक पण आहे. त्याच्यावर पण तुम्ही आमचे शॉर्ट व्हिडिओज बघू शकता. हे बघा. हं. आम्ही तरी मीडियम साइजच्या चकल्या बनवलेल्या आहेत. त्या किती अर्ध्या किलोच्या बनवल्या ना? पण मला वाटतं आता तुम्हाला मोजून दाखवतो एक्झॅक्ट किती होतात. आता थोड्या चकल्या नाही, एका घाण्यामध्ये तुमच्या हं. 16 चकल्या होतात ना, तर 16 दुना 32. 30 चकल्या हमखास होऊ शकतात ह्या साईजच्या. 30 चकल्या बरोबर होतात. 3-3, 3-3 आम्ही घालून तळलेल्या आहेत. तुम्ही पसरट भांडं घेतलं तरी चालेल. आता आपण जाऊया चकली बघ. अजून हां. कोणाची कमेंट आहे काय बघ, नाहीतर चकली. हां, झालं. हां, कमेंट झालं. संपल्या. हां, हां. हे बघा. ही बघा. सोय नाही का आवाज इलो तर लाईव्ह मध्ये सांगा. हे बघा. आता पोकळ ही बघा पोकळ. त्याचं होल आता गमत नाही अजून फुटलं नाही कारण ही अजून गरम गरम चकली तरी पण कुरकुरीत हे असं. बघा ना, झाली ही बघा. ही हां. बघा, मी दाखवते बघा. 2 चकल्या आम्ही अशा हे केल्या हे बघा. आणि याला तेल पण नाहीये हे बघा. हात तेल ते तुम्ही बघू ताटाला शकता. आहे, ताटाला मगाशी. होतं. हां. हां, ते घाण्याचं ताटाचं गळलेलं. तेल आहे. तुम्हाला आता प्रेझेंटेशन करून दाखवतो. पण उखाणे आणि नाव घ्या समृद्धी माने. आता मी बोलणार होते. काहीतरी पण नको. या या तर मग आता कार्यक्रम आठवलो. भजी करा आणि उकाने घ्या. खायचो जसं तो ते खाली सांगा, खायचो तो खाली सांगा. आताच चालू झालो लपंडाव. त्याच्यामध्ये भजी सांगितल्या ना आणि त्या मी आता फोडून सांगते तुमका. कृष्ण कुमार त्याच्यात सांगितल्यानीच म्हणजे तुमका ही सिरियल आवडाक लागली हा? नाही नाही ना? त्याच्यात काय एक होता माहितीये हां. काय ती म्हणाली कृष्ण कृष्ण काहीतरी बोलली ती कांद्यात हां. ता न वापरता भजी करा. तर सगळ्या त्या वरांका प्रश्न पडलो की ह्या नक्की काय त्याचा आवश्यक पण माहिती नसतात. म्हणजे ती संजना दाखवलेली आहे. हां. तेव्हा मला कळलं की ह्या कृष्ण काहीतरी बोलतच पाहिजे आता कृष्ण काहीतरी बोललेली ती. तर हां. मी बोललेलं एक सोनमला कृष्ण या म्हणजे कांदोच की त्या तो रडवता. हां. आता हे बघा आपली इथे चकल्या अशा प्रेझेंटेशनच्या तयार होतायत. वजनीवर हां. दाखवतो आता. हां. थांबा मी शेकायला जाते आता. तोपर्यंत वजन काट्यामध्ये मी सेल काढते. कारण आम्ही सेल काढून ठेवलेला असतो. तोपर्यंत वहिनी तुम्ही एक गाणं बोला नाहीतर उखाणं जर आठवत असेल तर उखाणं घेऊ शकता. मी आले पटकन. आता दिवाळीची गाणी बाई संपली. दिवाळीची म्हणून संपली. आता मी ह्याच गाणं शेवटचा बोललेले आजच दसरा आजच दिवाळी. तसं कोणाला दिवाळीचं गाणं किंवा कुठलं गाणं हवं असेल तर तुम्ही खाली कमेंट खाली करा. लिहून सांगा की आम्ही मग ते गाणं बोलायचा प्रयत्न करू. मराठी असो हिंदी असो जे गाणं तुम्हाला आवडतंय ते तुम्ही सांगा. शेवटाक मी बोलून जातले यात कडवा इला तरी बोलतले. हां. काय काय वर खाली होता. हा जसं ते कुठलं दिन दिन दिवाळी ते तर भारीच गाणं हां. तर फेमस पण झाला. तुम्ही ओळखला होतास एकदम बरोबर ओळखला होतास. फू बाई फू. नाही फू बाई फू येईल वहिनी. फू बाई फू फुगडी फू. नाही त्याच्यात ते नको. या गाणं कायचं आता छपी तारी छपी मी तोऱ्यात उभी हजाराला एक माझ्या टीपीला. चला ह्याच्यावर लाईक करा. ह्या याच्यावर आम्ही तिघींनी डान्स पण केलं. तुम्ही नक्की जाऊन बघा तो व्हिडिओ. 31 ला आम्ही यो व्हिडिओ केलं त्याच्यावर तिघींनी डान्स केलं गॉगल लावून. स्पेशली सांगायचं हे. आता माझं काटो तयार झालो हा. वजन काटो. आली माझ्या घरी ही दिवाळी. तसं तर 2दा-3दा बोललंय आली माझ्या घरी ही दिवाळी. तरी पण वहिनी बोला आता. काय हरकत नाही. ज्यांनी सांगितलंय त्यांचा मान ठेवला पाहिजे. सप्तरंगात नाहुनी आली माझ्या घरी ही दिवाळी. आली माझ्या घरी ही दिवाळी. त्याच्यातलंच गाणं आहे. दिसते मजला सुखचित्र नवे मी संसार माझा रेखिते. दिसती मजला सुखचित्र नवे. राजश्री प्रवार लिहिते ही भाजणीची चकली आहे काय? नाही ही बिजा भाजणीची झटपट होणारी डाळवा आणि तांदूळ पीठ वापरून केलेली चकली आहे. याच्यासाठी कुठल्याही भाजणीची गरज नाही. तुम्ही पटापट घरी असलेल्या साहित्यामध्ये
जसं आपण लिहितो ना कधी-कधी YouTubeवर टॅगिंग असतं, घरच्या घरी, घरात असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही हे ही वस्तू म्हणजे हे बनवू शकता. तर घरी असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही ही चकली रेडीमेड कशी वाटली बघा, मस्त चकली एकाच साईजच्या. आणि ह्या मी सांगते ना, किती मगाशीच होतात? सांगितल्या 16 हां, दुने 32, 34-35 चकल्या तुमच्या होतील ह्या बघा साईजच्या. आम्ही आता 2-3 कुस्करून टाकलेल्या आहेत. आता म्हणजे हे वजन 900 काटा हां, 933 ग्राम म्हणजे ह्याचं सगळ्या हे तळून करून व्हायच्या आहेत. हां, एवढ्या तळायच्या आहेत म्हणजे सव्वा 1 किलो होईल. किलोच्या सव्वा 1 किलो सव्वा होईल. किलोच्या चकल्या ह्या प्रमाणात तुमच्या आरामात होतील. एक होणार. वाटी सेट केल्यावर. हां, ही असं. छोटी वाटी घेतलेली. वाटी दाखव त्यांना. हां, छोटी वाटी घेतलेली. ही पितळेची बघा, ती. ही बघा. ही वाटी ह्या वाटीच्या प्रमाणामधलं साहित्य सांगा आपण काय-काय घेतलं? या वाटीने भरून डाळवं घेतलं आणि त्याच वाटीने 3 वाटी पीठ घेतलं. त्या वाटीच्या प्रमाणात आमच्या म्हणजे 4 वाटी झालं हे सगळं मिश्रण. त्या प्रमाणात आमच्या म्हणजे सव्वा किलो चकल्या होतात. कारण 2 आम्ही कुस्करल्या, ह्या तळायच्या आहेत. चला, आता झालं आता असेल आपण तर क्लोजिंग धन्यवाद. करूया. हां. निरोप घेतो. आता आज्ञा असावी. चुकले आमचे काही तर क्षमा असावी. धन्यवाद.